नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी कारल्याची चटणी बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य हे कारलं आहे बघा, ह्याच्यातलं बी काढून खिसणीने मी हे खिसून घेणार आहे, मग तुम्हाला मी दाखवते। हे बघा, आता खिसणीने मी कारलं घेतलेलं आहे, हे पूर्ण खिसून घेतलेलं आहे। ह्यातलं बी काढलेलं आहे, कारण जरा कारलं कवळं असल्यामुळे त्यात बी तर नव्हतंच, तरी पण आतलं मी बी काढून खिसून घेतलेलं आहे। ह्याचं मी पाणी नितळून काढलेलं नाही, बिलकुल पाण्यासकट आहे बघा, ह्याच्यामध्ये पाणी पण आहे। तर ही एक मोठं कारलं आहे, ही एक टमाटर, हिंग पावडर आहे, ही लसूण, आलं आणि थोडंसं सुकं खोबरं आहे, थोडंसं म्हणजे एवढासा एक तुकडा सुकं खोबरं आहे। ही कढीपत्ता, जिरे मोहरी, कोथिंबीर, एक मोठा कांदा बघा बारीक चिरलेला आहे, मीठ आहे, लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, गरम मसाला पावडर आहे। तर मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे तेल, एक चमचा तेल टाकायचं, चांगलं गरम होऊन द्यायचं। छोटा बारका चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता, एक बारकी चिमूटभर हिंग पावडर आहे, हा एक मोठा कांदा आहे बघा, बारीक चिरून घेतलेला आहे, ते चांगलं भाजून घ्यायचं बघा। हे बघा, आता हा कांदा असा भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये हे लसणाच्या ना एक 6 ते 7 पाकळ्या आहेत बघा, अर्धा इंच लसूण आहे, 6 ते 7 पाकळ्या लसूण आहे, अर्धा इंच आलं आहे आणि छोटासा एक तुकडा खोबऱ्याचा आहे, टेचलेला आहे बघा। हे बघा, आता हे सगळं भाजलेलं आहे। ह्याच्यामध्ये हा छोटा एक टमाटा आहे बघा, बारीक कापलेला। आता ह्याच्यामध्येच बघा, मी तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका आणि लाल मिरची पावडर मी एक छोटा एक चमचा घेतलेली आहे, ही हळद आहे एक चिमूटभर, गरम मसाला पावडर अर्धा चमचा आहे। हे आता मी सगळं जरा हे चांगलं भाजून टमाटर गळसपर्यंत भाजून घेते चांगलं। हे बघा, आता हे टमाटर बघा कसं पूर्ण गळून गेलेलं आहे। तर आता ह्याच्यामध्ये बघा हे कारलं खिसलेलं टाकायचं। आता तुम्हाला जर ह्याच्यात थोडासा गूळ टाकायचा असेल तर टाका, जर थोडी साखर टाकायची असली तर टाका, मी नाही यात काय गूळ साखर काय टाकलेलं। आता ह्याच्यामध्ये बघा ही कोथिंबीर, हे बघा किती पूर्ण आता हे एक जीव चांगलं झालेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलंय बघा असं। आता हे सगळं मी असं मध्यभागी करून एक 10 मिनिटासाठी बारीक गॅस करून वाफलून देते चांगलं कारलं। हे बघा, ते 10 मिनिटं झालेले आहेत बघा, तेल चांगलं कसं तेल सुटलेलं आहे। आणि हे बघा, ही कारल्याची चटणी, तुम्ही कारल्याची चटणी म्हणा, कारल्याचा खीस म्हणा, ती बनवून बघा, चवेला एकदम छान लागणार। आणि जर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर बी करा।